नमस्कार. टिळकनगर बालविद्या मंदिर, डोंबिवली ईस्ट, स्टँडर्ड 4th, सब्जेक्ट इंग्लिश बालभारती, लेसन नंबर 19, द अगली डकलिंग. Hello students, today we will discuss about remaining part of story. मुलांनो, आज आपण गोष्टीचा उर्वरित भाग बघणार आहोत. At last, feeling very lonely and sad, the ugly little duckling decided to leave the lake. शेवटी त्या कुरूप पिल्लाला खूप दुःख झाले आणि खूप एकटे वाटू लागले आणि शेवटी त्यांनी ठरवलं की आता हे तळ सोडून आपण इथून निघून जायचे. He made his way to the river's edge and swam away with the river. बघा, त्याने त्याचा मार्ग नदीकडे वळवला आणि तो पोहत पोहत नदीत गेला. Wherever the poor duckling tried to seek shelter, he found that he always ridiculed by others. ते बिचारे पिल्लू पोहून पोहून थकून गेले होते. ते निवारा शोधत होते. त्याच्या लक्षात आले होते की सगळेच त्याला हसतात. कोण कोण? स्मॉलर बर्ड्स, ॲनिमल्स, इवन ह्युमन बीइंग्स पोक्ड फन ॲट हिम. बघा की त्याच्या लक्षात आलं होतं की छोटे पक्षी, प्राणी, माणसे सर्वच जण त्याची मजा करतायत. ही बिकम लोनलियर अँड मोर मिझरेबल. त्यामुळे त्याला आणखीनच असं एकटं वाटायला लागलं आणि तो खूप उदास झाला, खूप दुःखी झाला. बाय अँड बाय ही ग्रीव बिगर अँड स्ट्रॉंगर. दिवसेंदिवस ते पिल्लू मोठे आणि धष्टपुष्ट होत होते. But whenever he looked at his own reflection, he thought, I look so ugly. पण जेव्हा जेव्हा ते पिल्लू स्वतःचे प्रतिबिंब त्या पाण्यात बघे तेव्हा त्याला वाटे की हे आपण खूपच कुरूप आणि घाणेरडे आहोत. He was afraid to look at his own reflection. त्याला पाण्यात स्वतःचं प्रतिबिंब बघण्याची भीती वाटायची. He hid himself if he saw anyone coming. जर कोणी येताना दिसले तर ते लगेच लपून बसायचे. One day, when he was hiding among reeds, he saw a flock of graceful white swans swim past. एक दिवस ते नदी किनारी मोठ्या गवतात लपून बसले होते. तेव्हा त्याने सुंदर पांढरे स्वच्छ हंसांचा एक थवा पोहत येताना त्याने पाहिला, म्हणजे त्याला दिसला. दे वेअर द मोस्ट ब्युटिफुल बर्ड्स ही हॅड एव्हर सीन. त्याने आत्तापर्यंत जेवढे पक्षी पाहिलेले होते त्या सर्व पक्ष्यांमध्ये ते पक्षी खूप सुंदर होते. हाऊ वंडरफुल टू बी लाईक देम, ही सेड टू हिमसेल्फ. तो म्हणाला, काय आश्चर्यकारक असे सुंदर पक्षी आहेत हे, तो स्वतःशीच म्हणाला. देन केम विंटर. मग असेच काही दिवस गेले आणि हिवाळा सुरू झाला. विथ कोल्ड विंड्स अँड स्नो. सगळीकडे गार वारा आणि बर्फ. विदाऊट एनी शेल्टर, द पुअर डकलिंग वॉज फ्रोझन इन द स्नो. त्या पिल्लाकडे काहीच त्याच्याकडे निवारा नव्हता आणि त्याच्यामुळे त्या थंडीमध्ये ते पिल्लू गारठून गेलं. त्या बर्फामध्ये अगदी गोठून गेलं होतं. अ काइंड मॅन सॉ हिम. एका दयाळू माणसाने त्याला पाहिलं. ही ब्रोक द स्नो अँड सेव्ड द डकलिंग. त्याने तो बर्फ सगळा फोडला आणि त्या पिल्लाचा जीव वाचवला. आता बघा, आपण इथपर्यंतचा भाग पाहिलेला आहे. यात कोणते कोणते वेगळे शब्द आलेले ते बघूया. रिडिक्युल्ड म्हणजे लाफ्ड ॲट, म्हणजे असं वाटणं की सगळे आपल्याकडे बघून हसतायत. मिझरेबल, एक्स्ट्रीमली सॅड, खूप दुःखी होणे. रीड्स, टॉल ग्रास दॅट ग्रो नियर द एज ऑफ वॉटर. फ्लॉक, अ ग्रुप ऑफ बर्ड्स ऑफ द सेम टाईप, म्हणजे एकाच प्रकारच्या पक्ष्यांचा थवा. ग्रेसफुल, ब्युटिफुल अँड स्मूथ इन द मूवमेंट ऑर शेप. ब्युटिफुल अँड स्मूथ इन द मूवमेंट ऑर शेप. बघा, यात आलेले अवघड शब्द आपण पाहिलेले आहे. मुलांनो, हा धडा तुम्ही काळजीपूर्वक वाचा. आता पुढे काय घडलेलं आहे ते आपण पुढील भागात बघणार आहोत.
धन्यवाद.